एक बहुत बड़ा महाशिवरात्रि महोत्सव पहली बार साखली यहाँ पे हरवल्ले में होने जा रहा है आणि या महोत्सवाची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत की या ठिकाणी जवळजवळ ओम शांती तुमका खूप खूप शुभेच्छा दिता आणि अभिनंदन करता की अशा एका सुंदर सोबीत कार्यक्रमाची तुम्ही सुरुवात केली. आमकां खबर आसा तापते वत आसा, पण तरी सुद्धा ह्या वतान तुम्ही ह्या कार्यक्रमा खातीर आणि ह्या कार्या खातीर आपल्याक झोपून घेतलेले आसा. जशे बऱ्या तरेन आमकां म्हायती दिली की 108 लिंगांचे हांगासर स्थापना जातली आणि त्याच बरोबर अनेक गोष्टींच्या बद्दल माहिती जी आसा पळय ती हांगासर दिली वतली. म्हाका खबर आसा की ब्रह्मकुमारी जी आसा हे वेगवेगळ्या रितीन काम करता आणि ब्रह्मकुमारीचे एक बरे आमच्या जर ह्या पंचक्रोशीन जर म्हटलें जाल्यार आमोण्या गांवान एक व्यवस्थित अशें आस्थापन आसा ज्या जाग्यार व्यवस्थित मेडिटेशन सेशन आसतली रात्री म्हणजे 15 फेब्रुवारी ताच्या आदले दिसा पासून एक सुंदर अशें हांगा एक्झिबिशन जावपाचें आसा जे फुडले 7 दीस चलतले. या एक्झिबिशनाच्या पूर्ण पूर्वतयारीची आज पायाभरणी असली आणि ह्या पायाभरणीच्या समारंभात आमच्याबरोबर उपस्थित आशिल्ले श्री सागर जावडेकरजी, त्याचबरोबर आमचे स्थानिक हांगाले कावन्सिलर श्री यशवंत माडकर, आमचे हरवळ्या गावचे आमचे आदले सरपंच, पूर्ण जगभर तांचे कार्य आसा आणि ह्या कार्यान फुडें वता आसतना म्हाका दिसता ह्या धरतीची जी खरी काळजी घेवपाचें कार्य जें आसा हें तांच्यांनी केल्लें आसा. आमी पळयता की मनुष्य जर जीवन जगपाक जाय बरें जाल्यार बरें खाण जाय पडटा आणि ते बरें खाण दिवपी ही जी जमीन आसा ती बरी राखपाक जाय आणि बरें उपजपाक जाय जाल्यार सेंद्रीय खताचो वापर करपाक जाय. आणि ह्या बऱ्यांतले बरें शिक्षण जें आसा हें एक्झिबिशन आसतलें. ह्या एक्झिबिशनांतलो एक भाग जो आसा पळय न्ही तो म्हणजे सेंद्रीय शेती कशी करपाची, ती प्रमोट कशी करपाची हाच्या बद्दल आसा. आयच्या म्हणजे धकाधकीच्या जिवनात आमकां खूब मेंटल स्ट्रेस जाता, हाच्या खातीर सगळ्यांक उपयुक्त अशें आणि आपलें हेल्थ सांबाळपी सुद्दां असो राजयोग मेडिटेशन आसा. या राजयोग मेडिटेशनाच्या बद्दल सुद्दां माहिती ह्या आमकां एक्झिबिशनांच्यान येतली. म्हाका खबर आसा इतर अशे वेगवेगळे उपक्रम आसतले आनी भितरलो प्रामुख्यातलो आनीक एक उपक्रम सांगपाचो तो म्हणजे नशामुक्तीचो उपक्रम. आमी खबर आसा की कितलेशेच आमचे युवक जे आसात पळय न्ही ते जेन्ना कसल्या ना कसल्या नशेन वता आणि आता तर सगळ्यात व्हडली नशा म्हणजे मोबायलाची नशा आसा, त्या सुद्दां तितूंतल्यान सुद्दां भायर काडपाची म्हाका दिसता आमकां सगळ्यांक गरज आसा. आणि हे अशे टायमान म्हणजे जे त्या वेळाक उपयुक्त आसा अशा तरेच्या वेगवेगळ्या उपक्रमांनी स्वताक झोकून घेवन प्रजापिता ब्रह्मकुमारी आपलें काम चलयता. हांव त्यांच्या ह्या सगळ्या कार्याक खूब खूब येवकार दिता आणि त्याच बरोबर तांकां शुभेच्छा दिता. ह्या कार्यान पूर्ण तरेन आमचो जो खारीचो वांटो आसा तो जरूर आमी हांगासर घेतली. आयज ह्या कार्यक्रमान खास करून आमचे गोंयचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांची उपस्थिती असलेली, पण काही कारणास्तव इथे येऊ शकले ना. पण हांव हे मुजरत सांगता की महाशिवरात्रीच्या या एक्झिबिशन्स आसतले त्या उपक्रमात जरूर आमचो सहभाग आसतलो आणि त्याच बरोबर हांव तुमच्या मार्फत आणि खास करून आमचे श्री उदय परब श्री रविराजचारी हे कार्यक्रम हो पूर्ण कार्यक्रम आमच्या सगळ्या फुडें हाडटले. हांव तांकां मुद्दमून सांगता की ह्या 8 दिसाचे जे एक्झिबिशन आसतले जे 14 फेब्रुवारीसून सुरू जातले, 14 फेब्रुवारी ते फुडले 21 फेब्रुवारी जे एक्झिबिशन आसतले, सगळ्या गोंयकारांनी ह्या एक्झिबिशनान येवन ह्या एक्झिबिशनाचो लाभ घेवचो. आमचे सगळ्यो ब्रह्मकुमारीच्यो भयणी भाव जो इतलो बरो उपक्रम तुमचे खातीर हाडटा ताजो मुद्दमून तुम्ही येवकारा, तुम्ही मुद्दमून ह्या कार्यक्रमात येवचे. सगळ्यांचे देव बरें करूं. महाभारताचा विषय असलेला आणि काही असे वेगवेगळे आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये मुवमेंट असणारे स्टॅच्यूज असतले. म्हणजे रथ आहे त्याचे जवळजवळ 8-8 फुटाचे 10 फुटाचे घोडे आहेत त्याचे एवढे मोठे, ज्याच्यामध्ये आतमध्ये भीष्माचार्य बसलेले आहेत असं खूपसे असे. आणि ख्रिश्चनांच्यासाठी पण एक स्टॉल असणार आहे. मुस्लिम जे अल्लाला मानतात ते अल्ला म्हणजे कोण आहे, ईश्वर हा कसा एक आहे, सर्व धर्म आम्ही म्हणतो परंतु सर्व धर्माचा जो दैवत आहे ईश्वर जो आहे तो एकच आहे असं सांगणारं पण याच्यामध्ये स्टॉल असणार आहे. खूपसे वेगवेगळे विषय आहेत. तर सर्व गोंयकारांना आणि खास करून या परिसरातल्या लोकांना आणि पत्रकारांची पण ही जबाबदारी आहे. सगळ्यांनी आपण सुद्धा व्हिडिओवाले सुद्धा म्हणजे प्रिंट आणि व्हिडिओ त्या दोन्ही मीडियांनी ह्याचा प्रचार करावा. अगोदरच
म्हणजे 14 तारखेला आम्ही जरी ओपनिंग करत असलो तर विस्तार असणार आहे. आणि शिवरात्रीच्या दिवशी खूपसे लोक इकडे हरवळ्याला येतात, तर त्यांनी इथं हरवळ्याला येऊन परत इथं सगळे प्रदर्शन पाहून राजयोग मेडिटेशन शिकून जावं. आणि गोव्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे सेंटर्स आहेत, प्रत्येक भागामध्ये सेंटर आहे. तुम्हाला कुठं पाहिजे असेल ॲड्रेस इकडून घेऊन जाऊ शकता आणि तुम्ही कायमचं पण हा अभ्यास मेडिटेशनचा करू शकता. तुम्ही पळतात GNH.